श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्तांनो आज तुम्ही पैशाच्या समस्येने ग्रस्त आहात कितीही कष्ट केले तरी काहीच यश मिळत नाही हातामध्ये काही शिल्लक उरत नाही नव्या संध्या मिळतात पण त्या हातातून निसटतात तर आता काळजी करू नका आज आम्ही तुम्हाला एक दिव्य मंत्र सांगणार आहोत हा मंत्र इतका शक्तिशाली आहे की तुमच्या आयुष्यातील पनवती कायमची दूर करेल या मंत्रामुळे तुमचे जीवन बदलून जाणार आहे हा मंत्र काही साधा मंत्र नाही तर हा मंत्र पैशाचे आणि नशिबाचे दार उघडणारी किल्ली आहे मंत्र जप केल्याने आपल्या वाईट कर्मामुळे आपले, कर्मा आपले भाग्य बांधले जाते पण हा मंत्र त्याच दरवाजाची किल्ली आहे हा मंत्र तुम्ही तुमच्या घरामध्ये कधीही लावू शकता हा मंत्र जर गुरुवारी ऐकला तर याचे फळ तुम्हाला दुपटीने मिळेल आणि याचा चमत्कार तुम्हाला शंभर टक्के पाहायला मिळेल तुम्हाला फक्त हा मंत्र तुमच्या घरामध्ये तुमच्या मोबाईलवर लावून ठेवायचा आहे हा मंत्र ज्या भक्तांनी ऐकला त्यांचे नशीब बदलले आहे आणि त्यांच्या आयुष्यातील सर्व अडचणी सर्व संकटे निघून गेली आहेत हा मंत्र तुम्ही जेव्हा ऐकायला सुरुवात करता तेव्हा तो पूर्ण श्रद्धा आणि भक्तीने शेवटपर्यंत ऐकले तरच याचे फळ तुम्हाला नक्की मिळेल चला तर मग भक्ता नव्हतो स्वामीचा चमत्कारिक आणि अत्यंत प्रभावी मंत्र कोणता आहे ते जाणून घेऊयात ओम श्री स्वामी समर्थाय धनप्राप्ते नम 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 ॐ श्री स्वामी समर्थाय धनप्राप्ते नमः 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 ॐ श्री, श्री स्वामी समर्थाय धनप्राप्ते नमः ॐ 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 श्री स्वामी समर्थाय धनप्राप्ते नमः ी स्वामी समर्थाय धनप्राप्ते नमः ॐ श्री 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 स्वामी समर्थाय धनप्राप्ते नमः ी स्वामी समर्थाय धनप्राप्ते नमः ॐ श्री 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 स्वामी समर्थाय धनप्राप्ते नमः ओम स्वामी समर्थाय धन प्राप्ते नम ओम श्री स्वामी समर्थाय धन प्राप्ते